नमस्कार, मी अंतरा. स्वादंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिवाळीच्या फराळातली 9वी रेसिपी आपण बघणार आहोत, ती म्हणजे ओल्या नारळाच्या करंज्या. ओल्या नारळाच्या करंज्या म्हटलं की तोंडाला पाणी सुटतं. या वर्षातून फक्त एकदाच केल्या जातात, पण बऱ्याचदा ह्या करंज्या या दिवाळीतच शक्यतो केल्या जातात. ह्या करंज्या बनवताना बऱ्याचदा काही जणांना प्रॉब्लेम्स येतात. बाहेरचं जे आवरण असतं ते अजिबात खुसखुशीत होत नाही, असं चामट होतं किंवा अगदी तेलकट होतात करंज्या. तर त्या होऊ नयेत यासाठी ज्या मी काही टिप्स सांगितल्या आहेत, त्या जर टिप्स तुम्ही फॉलो केल्या तर तुमच्या करंज्या या अतिशय खुसखुशीत होतील आणि अजिबात तेलकट होणार नाहीत. तर त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. तर आता आपण करंजी बनवायला सुरुवात करणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी मैदा, म्हणजे साधारण 100 ग्रॅम मैदा. इथे मी ही एक आमटीची वाटी वापरली आहे, तर या वाटीमध्ये साधारण माझा 100 ग्रॅम हा मैदा भरलेला आहे. तर 1 वाटी मैदा म्हणजेच 100 ग्रॅम हा मैदा. मैदा असेल तर अर्धी वाटी बारीक रवा, म्हणजेच 50 ग्रॅम हा बारीक रवा. ह्याच वाटीच्या मापाने मी रवा सुद्धा घेतलेला आहे. 1 पिंच मीठ. कुठलाही गोडाचा पदार्थ करताना 1 पिंच मीठ टाकायचं, चिमटीवर मीठ टाकायचं, म्हणजे गोडाचा पदार्थ हा जास्त छान होतो. आपण इथे तुपाचं मोहन घालणार आहोत. तर आता आपण साधारण 1 टेबलस्पून हे तूप घेणार आहोत. आपल्याला हे तूप चांगलं कडकडीत तापवायचं आहे. आपल्याला कडकडीत मोहन घालायचं आहे, म्हणजे करंजी ही छान खुसखुशीत होते. तर आता आपलं तूप हे चांगलं तापलेलं आहे. आपण गॅस बंद करूया. तर आता आपण इथे असा एक मध्ये खड्डा करून घेणार आहोत आणि ह्याच्यामध्ये हे तुपाचं मोहन जे आहे त्याच्यात टाकणार आहोत. तूप हे चांगलं कडकडीतच असलं पाहिजे. आता आपण इथे चमच्याच्या मदतीने हे छान मिक्स करणार आहोत, कारण तूप हे चांगलं गरम आहे. आधी हे छान चमच्याने मिक्स करायचंय आणि मग हाताने मिक्स करायचंय. असं मैदा हा छान चोळून घ्यायचंय, म्हणजे आपली करंजी सुद्धा छान खुसखुशीत होईल. हे छान चोळून झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये अर्धी वाटी दूध आणि अर्धी वाटी पाणी असं मिक्सचर करणार आहोत आणि ते आपण ह्याच्यामध्ये भिजवताना घालणार आहोत. हळूहळू घालायचंय आणि जसं आपण पोळीची कणिक भिजवतो तसं आपल्याला हे पीठ भिजवायचंय. आता आपलं हे पीठ छान घट्ट भिजवून झालेलं आहे. इथे आपण जे अर्धी वाटी पाणी आणि दूध जे वापरलं होतं त्यापैकी आपल्याला थोडंच हे मिश्रण लागलेलं आहे. तर आता आपण हे साधारण 1 तासभर तरी झाकून ठेवायचंय. हे 1 तास झाकून ठेवलं की छान मुरेल आणि म्हणजे आपली करंजी सुद्धा छान खुसखुशीत होईल. तर तोपर्यंत आपण करंजीच्या आतलं सारण तयार करून घेऊ. पण आता याच्यामध्ये 1 टेबलस्पून हे तूप घालणार आहोत. 2 वाट्या ओलं खोबरं घालणार आहोत. आता आपण हे छान मिक्स करणार आहोत. ही जी वाटी आहे, ज्या वाटीने आपण मैदा घेतलाय त्याच वाटीने आपण हे ओलं खोबरं घेतलंय. 2 वाट्या म्हणजे साधारण 300 ग्रॅम हे आपलं ओलं खोबरं आहे. खोबरं हे छान परतून झालेलं आहे. याच्यामध्ये 1 वाटी हा गूळ घालणार आहोत. 160 ग्रॅम. ज्या वाटीने मैदा घेतलाय त्याच वाटीने आपण हे सगळं प्रमाण घेणार आहोत. आता आपण हे छान मिक्स करून घ्यायचंय. इथे मीडियम गोड हवंय. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर तुम्ही गूळ हा जास्त वापरू शकता, किंवा कमी गोड हवं असेल तर तुम्ही गूळ थोडा कमी वापरला तरी चालेल. पण मला इथे मीडियम गोड हवंय, म्हणजे अगदी जास्त गोड पण नाही आणि अगदी कमी गोड सुद्धा नाही. आपल्याला हे छान परतून घ्यायचंय. गूळ हा चांगला वितळला गेला पाहिजे आणि गुळाचं जेव्हा तुम्ही प्रमाण घ्याल, गुळाचं जेव्हा माप घ्याल तेव्हा शक्यतो गूळ हा किसलेला घ्या, म्हणजे किंवा गुळाचा चुरा करून घ्या. अगदी खडा गुळ घेऊ नका, नाही तर गुळाचा खडा घेऊन जर तुम्ही माप केलं तर कदाचित मापामध्ये हा फरक पडू शकतो. त्याला साधारण 2 वाटीला 1 वाटी हा गूळ लागणार आहे. हा गूळ चांगला वितळवून घ्यायचा आहे. इथे एक 1/4 कप ही दुधाची साय घालणार आहोत. ही ऑप्शनल आहे, पण दुधाच्या साईमुळे ह्याला एक छान स्वाद येतो. आपण हे छान मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार केशर घालायचंय. हे ऑप्शनल आहे, नको असेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल. जर तुम्हाला ड्रायफ्रुट्स घालायचे असतील तर तेही तुम्ही इथे घालू शकता. मी घालणार नाहीये, कारण मला जी ओल्या नारळाच्या जी करंजीची चव असते मला ती परफेक्ट चव हवी आहे, म्हणून मी घालणार नाहीये. पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. फक्त जर ड्रायफ्रुट्स तुम्ही घातले तर तुपावर भाजून घाला, म्हणजे त्याने अजून छान खमंग बनेल. आपल्याला मंद आचेवर शिजवायचंय.
जर तुम्हाला गूळ नको असेल आणि साखर हवी असेल तर तुम्ही साखर सुद्धा वापरू शकता, किंवा तुम्हाला निम्मा गूळ आणि निम्मा साखर वापरायची असेल तर तसाही वापरू शकता. आता आपण हा एक 2 मिनिटं शिजवून घेऊया. आता आपला गूळ हा चांगला वितळलेला आहे, हळूहळू घट्ट व्हायला लागलाय. आपण याच्यामध्ये वेलची पावडर टाकायची, थोडीशी जायफळ पावडर. हे ऑप्शनल आहे, तुम्ही चवीनुसार वापरू, आणि जर वापरलं तर चवीनुसार घालायचं, ज्याला जसं हवं तसं, किंवा नाही घातलं तरी चालेल. आता आपलं हे सारण छान घट्ट झालेलं आहे. आता आपलं हे सारण झालेलं आहे. आपण आता गॅस बंद करूया आणि हे पूर्णपणे थंड झालं की मगच करंज्या करायला घेऊया. तर आता आपण हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचंय. आता आपलं 1 तास झालेला आहे. आता आपण हे झाकण काढून बघूया. आपलं मस्त असं घट्ट पीठ असं छान झालेलं आहे. आता आपण करंज्या करायला घ्यायचे. आता आपण एकदा छान असा मळून घेणार आहोत परत. आता आपण याच्या लाट्या करून घ्यायच्या, छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. आपले साधारण इथे 9 गोळे हे तयार झालेले आहेत. तर आता आपण हे सगळे गोळे एका डिश मध्ये काढून घेऊया. हा गोळा घेणार आहोत आणि आपण हा लाटून घेणार आहोत. आता आपण इथे जे सारण घेतलंय ते साधारण 1 चमचाभर आपण इथे सारण हे भरून घेणार आहोत. जसं जास्त कमी हवंय तसं आपण इथे सारण हे भरून घ्यायचंय. आपण ही बाजू याच्यावर अशी लावून घ्यायची, इथून अशी दाबायची, म्हणजे हे सगळ्या बाजूंनी छान चिकटलं जाईल. आणि या कापणीच्या मदतीने आपण अशा कापून कडा घ्यायच्या. हे बघा, आपली इथे मस्त करंजी तयार झालेली आहे. आता आपण अशाच बाकीच्या करून घेऊया. हे बघा, इथे आपल्या सगळ्या करंज्या तयार करून झालेल्या आहे. आणि इथे मी एक छोटा मोदकही केलाय, कारण बहीण म्हणजे करंजी असते आणि बहिणीला भाऊ हा लागतोच. जेव्हा आपण मोदक बनवतो तेव्हा करंजी बहीण म्हणून बनवली जाते, तर तसंच जेव्हा आपण करंज्या बनवतो तर त्यांच्यासाठी भाऊ म्हणून हा मोदक बनवला जातो. तर आपण जेव्हा आपण करंज्या करतो त्यातलं जे थोडं सारण उरतं, जेव्हा आपण कापणीने कापतो तेव्हा त्याच्यातनं हा एक छोटासा मोदक बनवलेला आहे, म्हणजेच त्यांचा भाऊ बनवलेला आहे. तर आता आपल्या इथे सगळ्या करंज्या या झालेल्या आहेत. तर आता आपलं तेल सुद्धा तापलेलं आहे. तर आता आपण या करंज्या तळायला घ्यायच्या. करंज्या तळताना फक्त एक लक्षात ठेवायच्या, या मंद आचेवरच तळायच्या आहेत आणि एकदम एका वेळेला 4-4, 5-5 घालू नका. एका वेळेला शक्यतो 2च घाला. हे बघा, आपल्या इथे मस्त करंज्या झालेल्या आहेत. अजिबात कुठे इथून सुटलेल्या नाहीयेत, हे फक्त काळजी घ्यायची. जेव्हा आपण करंज्या इथून जेव्हा कापणीने कापतो किंवा जेव्हा बंद करतो तेव्हा या नीट बंद होणं आवश्यक आहे. जर चुकून थोडंसं फाटलं किंवा उघडलं तर सगळं सारण हे तेलात बाहेर पडू शकतं. त्यामुळे कापणीने जेव्हा आपण कापतो किंवा जेव्हा मुरड घालतो, ज्या पद्धतीने आपण करतो, तर त्या करताना फक्त नीट पूर्णपणे बंद झालं पाहिजे, याची काळजी घ्यायची. तर आता आपल्या इथे करंज्या सगळ्या तयार झालेल्या आहेत. आता आपण तळायला घेऊया. आपण इथे एक छोटासा गोळा टाकून बघणार आहोत. हे बघा, हा वरती आला म्हणजे आपलं तेल हे परफेक्ट तापलेलं आहे. आता आपण इथे करंजी हळूहळू तेलात सोडायचे, एकदम पटकन सोडू नका, नाहीतर हातावर तेल उडू शकतं. 2 मिनिटं फक्त असंच राहू द्या, एकदम पलटायला जाऊ नका, नाहीतर तेल हे हातावर उडू शकतं. 1 मिनिटं झालेली आहेत. हे बघा, हळूहळू करंजी अशी फुलायला लागले आणि हळूहळू वर यायला लागले. आता आपण ह्याच्यावर तेल हे उडवायचंय हळूहळू, म्हणजे आपली करंजी छान फुगली जाईल वरनं सुद्धा. करंजी पलटवायला घाई करायची नाहीये अजिबात, सगळ्या बाजूने छान अशी तळायची. ह्याच्यावर असं तेल उडवत राहायचंय, म्हणजे काय होतं, वरनं पण खूप छान तळली जाते. आता अलगदपणे या बाजूला करायची. मी इथे एका वेळेला एकच टाकते, तुम्ही जास्तीत जास्त 2 टाका, त्याच्यापेक्षा जास्त तळायला टाकू नका. नाहीतर काय होईल, कदाचित ह्या करंज्या एकमेकांवर आदळून तुटू शकतात, पण ह्या नाजूक असतात. आता आपण ही बाजू एकदा परत पलटून घेऊया. हे बघा, हळूहळू आता खालची बाजू सुद्धा आपण तळून घ्यायचे. 1-2 मिनिटं असं जरा धरून ठेवायचं, म्हणजे खालची बाजू छान तळली जाईल. काय असतं, ती हलकी असते त्यामुळे ती आपोआप पलटते. हे बघा,
आता आपण छान तळायचं आहे परत. या मंद आचेवरच तळायच्या आहेत, अजिबात फुल गॅस करू नका, नाहीतर करंजी ही जळू शकते. काय होतं, आपण फुल गॅस ठेवला तर तेल हे खूप तापतं आणि त्याच्यामुळे ही करंजी वरनं जळते. आपल्याला वाटतं करंजी झाली, पण ती झालेली नसते आणि आतल्या बाजूने कच्चट राहते. हळूहळू तेल उडवायचं, एकदम जोरदारात नका उडवू, नाही तर आपल्याच अंगावर उडू शकतं. आपली करंजी इथे झालेली आहे. हे बघा, आपली इथे करंजी मस्त तळली गेलेली आहे, छान दिसते. मी जवळून दाखवते. आता आपण ही टिश्यू पेपरवर काढून घेऊया. ही बघा किती सुंदर तळली गेली, असा खस्तापणा सुद्धा छान आलेला आहे. आता अलगदपणे आपण दुसरी करंजी सोडणार आहोत. तर आता आपली करंजी इथे झालेली आहे. हे बघा, मी जवळून दाखवते. ह्याला असे छान फुगे आलेत. असे फुगे आले की समजायचं आपली ही करंजी एकदम खस्ता अशी झालेली आहे, खुसखुशीत झालेली आहे. तर आता आपण ही सुद्धा टिश्यू पेपरवर काढून घ्यायची आहे. बघा, मस्त आपल्या करंज्या झालेल्या आहेत. तर आता मी बाकीच्या करंज्या तळून घेते. आपल्या इथे सगळ्या करंज्या आणि एक मोदक हा तळून झालेला आहे. सुंदर करंज्या झालेल्या आहेत आणि अजिबात हे बघा तेलकट झालेलं नाहीये. हे बघा, एकदम खुसखुशीत करंजी झालेली आहे, अजिबात तेलकट झालेली नाही. हे बघा, आवाज ऐकताय, एकदम खुसखुशीत करंजी आपली झालेली आहे. 2 वाटी मैदा घेतला होता, त्याच्यामध्ये आपल्या 9 करंज्या आणि एक मोदक तयार झालेला आहे. एकदम खुसखुशीत अशा करंज्या आपल्या तयार झालेल्या आहेत. या मापाप्रमाणे जर तुम्ही केल्यात तर तुमच्याही करंज्या खूप छान होतील. आता आपल्या इथे ओल्या नारळाच्या करंज्या ह्या छान झालेल्या आहेत. या करंज्या साधारण एक 3 ते 4 दिवसच टिकतात, त्याच्यापेक्षा जास्त टिकत नाहीत, कारण इथे ओलं खोबरं असतं. प्रकारे आपल्या ओल्या नारळाच्या करंज्या या तयार झालेल्या आहेत. इथे मी तुम्हाला एक करंजी तोडून दाखवते. हे बघा, किती खुसखुशीत आतून छान करंजी झालेली आहे. सारणही आपलं खूप छान भरलेलं आहे आणि आपण भरपूर सारण भरलंय, त्याच्यामुळे करंजी सुद्धा खूप छान झालेली आहे. एकदम खुसखुशीत याची पारी झालेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. तर चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची डिश आमची. नमस्कार आणि दिवाळीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.